हाय, तर पहा बाळांनो, आपण आपला टॉपिक चालू आहे अँगल अँड इट्स मेजरमेंट. या टॉपिकमध्ये आपल्याला टोटल पॉईंट कव्हर करायचे 4 आणि त्यापैकी आपले 2 पॉईंट कव्हर झालेले आहेत. आणि या लेक्चरमध्ये आपण ह्या अँगल अँड इट्स मेजरमेंट या टॉपिकचा 3rd पॉईंट कंप्लीट करतो आणि तो पॉईंट आहे अँगल बिटवीन मिनिट हँड आणि आवर हँड. मिनिट हँड आणि आवर हँड, आपलं जे घड्याळ आहे त्या घड्याळाचे जे 2 काटे आहेत ते सारखे फिरत असतात, त्यामध्ये किती डिग्रीचा अँगल क्रिएट होतो या ठिकाणी आपल्याला हे पाहायचं आहे. ओके, तर तसं पाहिलं गेलं तर तुम्ही सिंपल सांगाल का सर काय गरज आहे एवढं सगळं करायची. आपल्याला सरळ माहिती की आता 12 वाजून घड्याळामध्ये जर पाहिलं तर 15 मिनटं झालीत. हे म्हणजे हा जो काटा असणार आहे तो 12 वर असणार आहे, हा 3 वर असणार आहे, म्हणजे 90 डिग्री. पण असं होतं का? ऑब्वियसली नाही. का? कारण जेव्हा 12:15 झालेली असतात म्हणजे 12 वाजून 15 मिनटं झालेली असतात तेव्हा जो मिनिट हँड म्हणजे मोठा काटा आहे तो कंप्लीट 3 वर पोहोचलेला असतो. पण आवर हँड कंप्लीट 12 वर असतो का? नाही, तो 12च्या पुढे आणि 11च्या थोडासा आतमध्ये असतो. ओके, ठीक आहे. तर मग अशा वेळेस त्या दोघांमध्ये किती डिग्रीचा अँगल होतो? ॲक्युरेट 12 वाजता तेव्हा किती? तर सिंपल आहे, तुम्हाला माहिती आहे. तर ॲक्युरेट किती डिग्री असणार आहे? 0 डिग्री असणार आहे. ॲक्युरेट 6 वाजतात तेव्हा हा आवर हँड इथे असणार आहे, मिनिट हँड पूर्ण 12 असणार आहे, 180 डिग्री. तर अशा टोटल अँगल म्हणजे असे जे अँगल बनत असतात टायमिंगनुसार 5 मिनटं, 2 मिनटं, 1 मिनटं, 4 मिनटं ॲक्सेट्रा वाजण्याच्या आधी वाजून झाल्यानंतर तर ते अँगल कसे क्रिएट होतात आणि ते अँगल कसे फाइंड आउट करायचे ह्या लेक्चरमध्ये ती कन्सेप्ट आपण क्लिअर करणार आहोत. ओके, आता पहा, पहिल्यांदा पाहायचं आपल्याला काय? मिनिट हँड. मिनिट हँड पळतो कसा? आता जर तुम्ही पाहिलं तर मिनिट हँड आणि आवर हँड ह्या 2 काट्यांमध्ये जर आपण नावं ठेवायचं झालं तर मिनिट हँडला आपण ससा म्हणूया. का? स्पीडनी पळतो. पण आवर हँड हे काय? कासव आहे आपलं. हे काय? कासव. हळूहळू पळ. तुम्ही याला ससा आणि याला कासव, आणि ह्याच्या पळण्याच्या स्पीडवर डिपेंड आहे त्या दोघांमधला अँगल. कसं ते आता आपण पाहूया. ओके, मग आता तुमचा ससा जो आहे तो स्पीडनी पळणार आहे. मिनिट हँड. ओके, मिनिट हँड एक रोटेशन कंप्लीट करतो. पूर्ण रोटेशन जेव्हा मिनिट हँड 12 वर असताना पूर्ण 12 वर पुन्हा जातो तेव्हा तो किती डिग्री कंप्लीट करतो? तर 360 डिग्री कंप्लीट. एक रोटेशन माहिती तुम्हाला 360. पण 360 एक रोटेशन पहा, मिनिट हँडचं एक रोटेशन म्हणजे किती मिनिट? 60 मिनिट. किती मिनिट? 60 मिनिट. एक रोटेशन म्हणजे किती? 360 डिग्री. आणि एक रोटेशन म्हणजे किती? त्याचंच 60 मिनिट. म्हणजे याचा अर्थ असा झाला की 60 मिनिट म्हणजे 360 डिग्री म्हणजे 1 मिनिट म्हणजे किती आले रे? 60 तिकडे डिवाइडला पाठवून गेले म्हणजे 360 डिवाइड बाय 60 कॅन्सल म्हणजे किती डिग्री आली? 6 डिग्री. म्हणजे मिनिट हँड जेव्हा तुमचा 1 डिग्री कंप्लीट करतो, मिनिट हँड 1 मिनिट कंप्लीट करतो तेव्हा ॲक्च्युअल त्याने किती डिग्री कंप्लीट केलेली असतात? 6 डिग्री. पावर का? म्हणजे तुमचा ससा 1 मिनिटामध्ये 6 डिग्रीला आपण थोडक्यात आहे ना आता किलोमीटर एक ॲझम्पशन करू आपल्या मनातले. राईट नाही करायचं, रायटिंगमध्ये काय? डिग्री. म्हणजे तुमचा जो ससा आहे ना हा 1 मिनिटामध्ये 6 डिग्री जातो. मग 2 काट्यांमध्ये किती मिनिटाचं अंतर असतं? तर 2 काट्यांमध्ये 5 मिनिटाचं अंतर असतं. किती मिनिटांचं अंतर असतं? 5 मिनिटांचं. ओके, मग 5 मिनिटामध्ये जर 1 मिनिटामध्ये 6 डिग्री तर 5 मिनिटामध्ये किती रे? 6×5 30 डिग्री. म्हणजे तुमचा ससा म्हणजे तुमचा मिनिट हँड 5 मिनिटामध्ये किती डिग्री कंप्लीट करतो? 60 डिग्री म्हणजे 30 डिग्री म्हणजे 30 किलोमीटर पळतो. 1 मिनिट झाला का तुमचा ससा 6 किलोमीटर गेलेला असतो. 5 मिनिटं झाली का तुमचा ससा 30 किलोमीटर गेलेला असतो. ओके, किलोमीटर हे आपण वापरलेलं ॲझम्पशन आहे. ओके, ससा आणि कासवामध्ये. ठीक आहे, झालं. आता तुमच्या आवर हँडकडे येऊया. आवर हँड कासव निवांत आहे, काय कार्य टेन्शन नाही. आवर हँड हा 1 रोटेशन कंप्लीट करतो तेव्हा 360 डिग्री कंप्लीट करतो. म्हणजे एका रोटेशनमध्ये 12 वर सकाळचे 12 वाजले का रात्रीचे 12 वाजतात. म्हणजे टोटल किती तास होतात? 12 तास होतात. किती तास होतात? 12 आवर्स. म्हणजे 1 रोटेशन म्हणजे 360 डिग्री, 1 रोटेशन म्हणजे 12 तास.
ओके, म्हणजे 360 डिग्री बरोबर 12 तास. देअरफॉर सॉरी, आपण थोडंसं उलटे लिहूया म्हणजे तुम्हाला समजायला अजून सोपं जाईल. 12 आवर्स म्हणजे जर 360 डिग्री असेल तर 1 आवर 1 तास, हे 12 तिकडे गेले, 12 × 36 म्हणजे किती रे, 30 डिग्री. म्हणजे 30 डिग्रीला याला कंप्लीट करायला किती मिनटं लागतात? 5 मिनिटात हा 30 किलोमीटर जातो, पण याला 1 तास लागतो पहा. म्हणजे हा याच्या 55 मिनिटांनी पुढे आहे. का? कारण हा 5 मिनिटातच 30 किलोमीटर कंप्लीट करतो आणि 30 किलोमीटर कव्हर करायला याला 1 तास लागतो. ओके, 1 तास म्हणजे किती रे, 60 मिनिट. 60 मिनिटात हा किती डिग्री कंप्लीट करतो? 30 डिग्री. 60 मिनिटाचा 1 मिनिट म्हणजे 1 पार्ट जर केला तर 60 त्यांनी डिवाइड केलं, 60 तिकडे डिवाइडला गेले म्हणजे किती आले, 1/2 डिग्री. म्हणजे एका मिनिटात तुमचं कासव एका मिनिटामध्ये किती किलोमीटर जातं? अर्धा किलोमीटर. आणि ससा तुमचा एका मिनिटात किती जातो? 6 किलोमीटर. पार्टनी लक्षात ठेवा. ओके, एका मिनिटाचं स्पीड किती आहे त्याच्या? अर्धा किलोमीटर. म्हणजे थोडक्यात काय, .12 वाजले, .12 AM, .12 AM, कम्प्लीट ॲक्युरेट 12 वाजले. दोघांमध्ये किती डिग्री असणार आहे? 0 डिग्री. आवर हँड, मिनिट हँडमध्ये डिग्री किती असणार आहे? 0. पण हे मी आपलं असंच लिहिलं आहे, .12. ठीक आहे. आता 12 वाजून 1 मिनिट झाला. 12 वाजून 1 मिनिट झाला. एका मिनिटात हा किती डिग्री कव्हर करतो? किती अंतर कव्हर करतो? अंतरमध्ये आपण पकडू. ओके, किलोमीटर. 6 किलोमीटर गेला, पण एका मिनिटात हा किती गेला? अर्धाच किलोमीटर गेला. ओके, म्हणजे एक लाईन होती, दोघांनी पळायला सुरुवात केली, एक 6 किलोमीटर गेला, एक अर्धा किलोमीटर आला, म्हणजे दोघांमध्ये गॅप कितीचा राहिला आता? 5.5 किलोमीटर ऑब्विसली. ओके, म्हणजेच 12 वाजून 1 मिनिटाने त्या दोघांमध्ये गॅप कितीचा पडलेला असेल? 5.5 किलोमीटर. आणि डिग्रीमध्ये आपण ॲक्च्युली राईट करणार आहे, हे किलोमीटर हे आपण ॲझम्पशन करतोय. ओके, म्हणजे 12 वाजून 1 मिनिटाने ह्या दोघांमध्ये कम्प्लीट 5.5 डिग्री डिस्टन्स झाले असेल. ओके, म्हणजेच किती असणार आहे? तर 11/2 डिग्री. हा काय झाला? त्या दोघांमधला अँगल झाला. ओके, आता असेच तुम्हाला वेगवेगळे अँगल फाइंड आउट करायला सांगितले जातील. 2 म्हणजे 12 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत, तर त्या दोघांमध्ये किती डिग्रीचा अँगल असेल? 10 वाजायला 15 मिनिटं कमी असतील. ओके, मग तुम्हाला क्वेश्चन कसे विचारले जातील? 10:20 म्हणजे 10 वाजून 20 मिनिटं. म्हणजे पास्ट हा वर्ड आला का वाजून झालेले आहेत, आणि 2 हा वर्ड आला का समजायचं वाजण्यासाठी बाकी आहेत. आणि क्वार्टर हा शब्द जर तुमच्या क्वेश्चनमध्ये आला तर क्वार्टर म्हणजे क्वाड्रंट. जसं की एका आपण एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस ड्रॉ करतो. ओके, किती क्वाड्रंट आहे? 4. त्याच क्वाड्रंट वरनं क्वार्टर हा शब्द तयार झाला. आणि क्वार्टर म्हणजे 15 मिनिटं. म्हणजे 60 मिनिटाची किती वाढ केली? पूर्ण एक रोटेशन म्हणजे 60 मिनिट. 60 मिनिटाची किती पार्ट केली? 4. आणि एका पार्टला काय म्हणण्यात आलं? क्वार्टर. म्हणजे ते किती असणार आहे? 15 मिनिटं. ओके, म्हणजे क्वार्टर हा शब्द आला का 15 मिनिटं लक्षात ठेवायचे. Q2 आणि पास्ट क्वार्टर म्हणजे काय? 2 म्हटलं का 15 मिनिटं बाकी आहेत, आणि पास्ट क्वार्टर म्हणलं का 15 मिनिटं झालेली आहेत. ओके, बाकी मग तुम्हाला क्वेश्चन एकदम सिम्पलमध्ये सॉल्व करता येण्यासारखे आहेत. तरी पण आपण एक छोटासा या ठिकाणी क्वेश्चन घेऊया. आपण क्वेश्चन असा घेऊ की आपलं राष्ट्रवादीचं घड्याळ माहिती आहे तुम्हाला, नेहमी जर तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये किती झालेले असतात? तर 10 वाजून 10 मिनिटं झालेली असतात. ओके, मग एक्झॅक्ट त्या 2 काट्यांमध्ये किती डिग्रीचा अँगल आहे तो आपण या ठिकाणी फाइंड आउट करू. ओके, मग आता आपल्या घड्याळात किती वाजलेले आहेत? ह्या ना या 10 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत राष्ट्रवादी. ओके, ठीक आहे. आता हे जर तुम्हाला ॲक्च्युली खरं तर हे तुम्ही राईट करून घ्या, व्हिडिओ पॉज करा आणि हे सगळं राईट करून घ्या, किंवा स्क्रीनशॉट काढून नंतर राईट केलं तरी चालेल. ओके, ठीक आहे. तर पहा आता 10 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्याला अँगल फाइंड आउट करायचा आहे. आता तो अँगल फाइंड आउट करताना आपण काय करणार आहे पहा, हा जो मिनिट हँड हा कम्प्लीट कुठं असणार आहे रे? पहा बरं का काय करायचं आहे. मिनिट हँड कुठं असणार आहे?
मिनिट हँड डॉट इथे किती असणार आहेत, 1, इथे किती असणार आहेत, 2, म्हणजे तुमचा जो मिनिट हँड असणार आहे हा कंप्लीट 2 वर असणार आहे. पण तुमचा जो आवर हँड आहे हा कंप्लीट 10 वर असेल का रे? ऑब्विसली नाही. का? कारण 10 मिनिटामध्ये त्यांनी पण थोडंसं अंतर कव्हर केलेलं असेलच ना. हा कंप्लीट 10 वर केव्हा होता? जेव्हा हा कंप्लीट 12 वर होता. ओके, मग 12 पासून यांनी 10 मिनिटं कव्हर केलीत, म्हणजे हा डॉट 10 पासून थोडासा पुढे निघाला असेल, 11च्या थोडासा मागं असेल. ओके, म्हणजे इथं काय असणार आहेत, 10, इथं किती असणार आहेत, 11. ओके, मग 10च्या पुढे तो किती? ओके, मग आता आपण पहा मिनिट हँड ऑन कोणत्या असणार आहे, मिनिट हँड ऑन 2 कुठं असणार आहे, मिनिट हँड कुठं असणार आहे, क्लॉकमध्ये 2 वर असणार आहे. आवर हँड बिटवीन 10 and 11 हा कुठं असणार आहे, 10 and 11. ओके, ॲक्च्युली प्रॉब्लेम कसा राईट करायचा हा आपण एक्झरसाइज सॉल्व्ह करताना त्या ठिकाणी पाहणार आहे. ओके, मग 10 आणि 11च्या हा बिटवीन असणार आहे. मग आपण कन्सिडर करताना काय करूया, देअरफॉर अँगल बिटवीन डायरेक्ट अँगल बिटवीन मिनिट हँड अँड आवर हँड इज इक्वल टू. ओके, पाहता आपण काय करूया, असं करू का 10 पासूनच तो पकडू. ओके, 10 पासनं इथं किती डिग्री आहे, 2 आकड्यांमध्ये डिग्री किती आहे, 30 डिग्री हे पाहिले आपण, कारण 5 मिनटं म्हणजे किती, 30 डिग्री. म्हणजे जर अँगल इथून पाहिलं 10ला कन्सिडर केलं, ॲक्युरेट कितीला आहे तो 10 वर आहे. 10 ते 11 5 30 डिग्री, 11 ते 12 60 डिग्री, 12 ते 1 90 डिग्री आणि 1 ते 2 120 डिग्री. म्हणजे किती झाली, 120 डिग्री. म्हणजे ह्या दोघांमध्ये 120 डिग्री अंतर आहे का? ऑब्विसली नाही. का? कारण हा डॉट 10 वर आपण पकडला आहे, पण तो 10 वर नाही आहे, तो 10च्या थोडासा पुढे गेला आहे. किती पुढे गेला आहे? मग 10 पासून त्यांनी डॉट किती डिस्टन्स कव्हर केलं आहे, तर याचं स्पीड एका मिनिटाला किती आहे, 1/2 डिग्री. एका मिनिटात हा 1/2 जातो. जर एका मिनिटात 1/2 जात असेल तर 10 मिनिटात किती जाईल रे? म्हणजे एका मिनिटात जर अर्धा किलोमीटर जात असेल तर 10 मिनिटात किती जातील, 5 किलोमीटर, म्हणजे 5 डिग्री. म्हणजेच याच्यातून 5 डिग्री ॲड करायची का मायनस? ऑब्विसली मायनस. का? कारण आपण कन्सिडर करताना जे 30 डिग्री पकडलेत ते कुठं पकडलेत, हा मिनिट आवर हँड करेक्ट कितीवर आहे, 10 वर आहे, पण तो करेक्ट 10 वर नाही आहे. तर त्यांनी 10 पासून पुढे किती डिग्री कंप्लीट केलं आहे, 10 डिग्री कंप्लीट केलं आहे. म्हणजे 120 म्हणून आपल्याला 10 मायनस करावे लागतील, म्हणजे 110 डिग्री. तर राष्ट्रवादीच्या घड्याळामध्ये किती वाजलेले असतात, सॉरी 10 वाजून 10 मिनटं झालेली असतात, त्यावेळेस अँगल किती डिग्रीचा असतो, तर 110 डिग्रीचा अँगल असतो. ओके, लक्षात आलं. तर अशा पद्धतीने 2 काट्यांमध्ये डिस्टन्स अँगल कसा फाइंड आउट करायचा हे या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करून तुम्ही बोर्ड रायटिंग करू शकता किंवा स्क्रीनशॉट घेतलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपले अँगल अँड इट्स मेजरमेंट हा जो तुमचा फर्स्ट टॉपिक आहे, ह्या टॉपिकमधले पहिले 3 पॉईंट कंप्लीट झालेले आहेत आणि या पहिल्या 3 पॉईंटवर तुमचा फर्स्ट एक्झरसाइज डिपेंड आहे. जर तुम्ही हे व्यवस्थित समजून घेतलं असेल तर तुम्हाला फर्स्ट एक्झरसाइजमध्ये काही अडचण येणार नाही. तरी पण तो आपण एक्झरसाइज सॉल्व्ह करणार आहोतच आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या एक्झरसाइज ह्या टॉपिकचा लास्ट पॉईंट कव्हर करणार आहोत आणि तो पॉईंट आहे आर्क लेंथ अँड एरिया ऑफ सेक्टर. ओके.